नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। मित्रांनो, आज मी तुम्हाला कोरडा खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि आयुर्वेदिक असा उपाय सांगणार आहे। जर तुम्हाला सर्दी झाल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनचा त्रास झाल्यामुळे जर तुम्हाला कफाचा खोकला थोड्याफार प्रमाणामध्ये जाणवत असेल, तुमच्या छातीमध्ये कफ साठलाय, अशा देखील खोकल्यावरती तुम्हाला या उपायाने फायदा होणार आहे। परंतु जो कोरडा खोकला आहे तो सहजासहजी जात नाही। कफाचा खोकला साधारणतः 4 ते 5 दिवसामध्ये कमी होतो, परंतु जर तुमच्या घशामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये इन्फेक्शन झालं असेल आणि तुम्हाला वारंवार कोरडा खोकला येत असेल, कोरड्या खोकल्याची वारंवार उबळ येत असेल, तर असा खोकला थांबवण्यासाठी आजचा हा घरगुती उपाय आहे। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा सेंद्रिय गूळ। तर या ठिकाणी आपण प्रत्यक्षात आता कृतीला सुरुवात करूया। 1 चमचा आपल्याला सेंद्रिय गूळ लागणार आहे। तर या ठिकाणी गुळाची मी पावडर बऱ्यापैकी बनवून ठेवलेली आहे, ती यामध्ये आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। तर 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आपण गुळाची पावडर घ्यायची आहे। त्यामध्ये आपण दुसरा जो घटक ॲड करणार आहोत तो म्हणजे ही आहे ज्येष्ठ मधाची पावडर। खोकला घालवण्यासाठी ज्येष्ठ मध पावडर आयुर्वेदातील सर्वात उत्तम अशी ही आयुर्वेदिक वनस्पती आहे। तर ही ज्येष्ठ मधाची पावडर आपण अर्धा चमचा एवढ्या प्रमाणामध्ये ॲड करायची आहे। अर्धा चमचा ज्येष्ठ मधाची पावडर ॲड केलेली आहे। त्यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूट एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला काळी मिरीची पूड ॲड करायची आहे। तर साधारणतः मी एवढ्या प्रमाणामध्ये यामध्ये आपण काळी मिरीची पूड ॲड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता 2 चिमूट भरून। आणि शेवटचा आणि महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे हा आहे मध। तर 1 चमचा मध घ्यायचा आहे। 1 चमचा मध, 1 चमचा गूळ, अर्धा चमचा ज्येष्ठ मधाची पावडर आणि 2 चिमूट आपल्याला काळी मिरीची पावडर घ्यायची आहे। एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे। आणि 1 मोठा चमचा भरून या ठिकाणी मी मध घेतलेला आहे। 1 चमचा मध यामध्ये ॲड करायचा आहे आणि सर्व हे जे घटक आहेत, हे जे पदार्थ आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत। तर या ठिकाणी मी सर्व पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत। तर हे जे चाटण आहे ते तयार झालेलं आहे। तर या चाटणाचा आपण साधारणतः 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या व्यक्तींसाठी आपण वापर करायचा आहे। जेवणानंतर 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये हे जे चाटण आहे ते आपण सेवन करायचं आहे। आणि त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासाने हलकसं कोमट पाण्याचं सेवन करायचं आहे। असं जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी सलगपणे 3 दिवस केलं तर मित्रांनो, तुमचा कोरडा खोकला पूर्णपणे संपुष्टात येणार आहे। तुमच्या घशामध्ये असलेले इन्फेक्शन, वारंवार खोकताना होणारा छातीमध्ये त्रास, घशामध्ये होणारी आग, या सर्व समस्या तुमच्या संपुष्टात येणार आहेत। मित्रांनो, अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओ सोबत। तोपर्यंत नमस्कार।